शेतीला जोडधंदा आणि शेतीपूरक ठरणारा हिवरेतर्फे नारायणगाव येथील मातोश्री गोट फार्म हा शेतकरी वर्गासाठी रोल मॉडेल ठरत आहे। जुन्नर तालुक्यातील नारायणगाव या शहरापासून अवघ्या 5 किलोमीटरवर असलेल्या हिवरेतर्फे नारायणगाव येथील माजी सैनिक श्री बाळासाहेब मुळे यांनी आपल्या शेतात हा गोट फार्म सुरू केला आहे। वेळेचं अचूक नियोजन, उत्तम व्यवस्थापन, संपूर्ण कुटुंबातील प्रत्येकाचा सहभाग आणि परिश्रम यामुळे या कुटुंबाने या व्यवसायात यश मिळवले आहे। हा गोट फार्म एकदा तरी अवश्य पाहावा अशा प्रकारे या गोट फार्मचं व्यवस्थापन आहे। गाईचे शेण आणि मूत्र, शेळ्यांच्या लेंड्या यातलं काहीही वाया जाऊ न देता त्याचा उपयोग शेतीसाठी केला जात आहे। या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण या मातोश्री गोट फार्म विषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात। नमस्कार, मी बाळासाहेब कुशाभाऊ मुळे, माजी सैनिक। 1981 ते 2001 सालापर्यंत भारतीय वायुसेनेमध्ये सर्व्हिस केली। त्यानंतर वडिलांची जी पारंपरिक शेती होती त्या शेतीमध्ये काहीतरी करावं असं एक मनातून जिज्ञासा असल्यामुळं मी नोकरी न करता शेती व्यवसायाकडे वळालो आणि शेती व्यवसायाकडे वळाल्यानंतर पहिल्यांदा 2 गायी घेतल्या, दूधधंदा चालू केला। त्याचबरोबर 2 शेळ्यांपासून मी शेळी व्यवसाय सुरुवात केली आणि शेळी व्यवसाय करत असताना सर्व्हिसमध्ये असतानाच मला डेबोनेर या मासिकामध्ये वाचायला मिळालं, गोट इज द काऊ ऑफ ए पोअर मॅन विच फेचेस आफ्टर द इट्स डेथ ऑल्सो। म्हणजेच शेळी ही अशी गरिबाची गाय आहे की जी मेल्यानंतर सुद्धा आपल्या शेतकऱ्याला किंवा आपल्या मालकाला काहीतरी देऊन जाते। आणि त्या उक्तीप्रमाणे मी शेळी व्यवसायाकडे वळालो। सुरुवातीला 2च शेळ्या घेतल्या आणि त्या 2 शेळ्यांपासून म्हणजे शेळ्या मिळाल्या, एक मला सासरवाडीतून मिळाली आणि दुसरी एक मित्राकडून मिळाली। त्या 2 शेळ्यांपासून व्यवसाय सुरू केला आणि तो व्यवसाय भरभराटीस नेण्यासाठी आमच्या कुटुंबाने सर्वच जणांनी मेहनत घेतली। माझ्या गोठ्याचं नाव मी मातोश्री सानेन गोट फार्म ठेवलं, कारण माझी आई, माझ्या मुलांची आई आणि माझ्या नातवांची आई असे 3ही नाती या गोठ्यामध्ये आल्यामुळं आणि तिघांचाही सहवास लाभल्यामुळं मी मातोश्री सानेन गोट फार्म असं नाव ठेवलं। हा सानेन गोट फार्म पाळण्याचा हेतू की सानेन गोट ह्या दिसायला फार उत्तम दिसतात, सुंदर दिसतात आणि बंदिस्त शेळीपालनासाठी उत्तम आहेत। त्यांना चारा फार विशेष लागतो असं नाही आहे, पण वेळेत त्याचं नियोजन करणं फार गरजेचं असतं। सर्वांना मी हे एवढंच सांगेल की शेळीपालन हा शेतकऱ्यासाठी फार उत्तम व्यवसाय आहे। शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन, दुग्ध व्यवसाय करू शकता। आज आपल्याकडे ज्या सानेन शेळ्या आहेत या परदेशातही बऱ्याच चांगल्या प्रमाणात त्यांचं दूध उत्पादन मिळतं आहे। आपल्याकडे थोडे प्रॉब्लेम आल्यामुळं आपण त्याच्यावर मात करण्यासाठी नर आयात करण्याचा विचार केलेला आहे। शासनाच्या दरबारी आपण विनंती करून नर आयात करावेत अशी शासनालाही विनंती केलेली आहे। पाहूया केव्हा यश मिळते ते, कारण परदेशामध्ये एका शेळीच्या दुधाचं जर पाहिलं तर साधारण 8 ते 10 लिटर शेळी दूध देते। मग आपल्याकडंच कमी का हा प्रश्न भेडसावत आहे। तरी शासनाला विनंती करून आपण नर मागवणे किंवा शेळ्या जरी आपल्याला दिल्या तरी आपण घेण्यास तयार आहे। नमस्कार, माझं नाव स्वप्नील बाळासाहेब मुळे। माझं BE कम्प्युटर झालेलं आहे आणि ही माझी बायको, हिचं पण BE ENTC झालेलं आहे। या माझ्या आई, यांचं पण 10वी शिक्षण झालेलं आहे 1987 साली। आम्ही सर्वच उच्च शिक्षित आहोत आणि आमचे बंधू, मोठे बंधू सौरभ बाळासाहेब मुळे आणि वहिनी आमच्या सुषमा सौरभ मुळे आणि आमचे वडील बाळासाहेब कुशाभाऊ मुळे यांनी जवळपास 20 वर्ष झाले, साधारणपणे 2001 साली हा छोट्या पद्धतीने फार्मची सुरुवात केली सानेन शेळ्यांपासून आणि हळूहळू करता करता आज आमचा हा मोठा फार्म तुम्ही पाहिलाच असेल। आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमचे वडील, आमचे बंधू, वहिनी हे सगळं सांभाळत आहेत। आमच्या बंधूंचं आणि आमच्या वहिनी दोघेही उच्च शिक्षित MCA झालेलं आहे
पण त्यांनी हा निर्णय घेतला की आपल्याला गावाकडे जाऊन शेतीमध्ये काम करायचं आहे. काहीतरी वडील आधीच पाहत होते, सान्यां शेळ्यांचा सांभाळत होते, त्यालाच पुढे घेऊन जाऊ, कारण की ती संकल्पना अतिशय सुंदर आहे. आणि जेणेकरून आपण आपल्या बांधवांना किंवा इथे जे कोणी शेतकरी बांधव आहेत त्यांना काहीतरी एक नवीन पद्धत दाखवून देऊ आणि आपणही त्याच्यात काम करू. तर ते अतिशय सुंदरपणे काम करत असतात. आणि हो, नक्की. आणि माझंही जॉब चालू आहे. मग आता 2 वर्ष कोरोनामध्ये झाल्यामुळे लॉकडाऊन होतं, मग मीही गावाला आलो आणि आपल्या परीने पण भावाला, वडिलांना काही इथं मदत करता येईल. खरं तर आमचे बंधू, वहिनी आणि आमचे वडील हेच सर्व पाहत असतात, पण आपल्या परीने आपल्याला काय त्यांना मदत करता येईल किंवा ह्या गोष्टीमध्ये अजून नवीन काय करता येईल किंवा आमचं डिस्कशन चालू असतं आणि यातून नवीन गोष्टी आम्ही काहीतरी करत असतो, जेणेकरून आपलं चांगलं उत्पन्न निघेल आणि अजून नवीन काय काय गोष्टी, तंत्रज्ञान वगैरे याचा वापर करता काय काय करता येईल, ह्या गोष्टी आम्ही प्रयत्न चालू असतात आमचे आणि आमच्या पद्धतीने जे काय जमेल ते आम्ही यांना मदत करत असतो.